अक्षय अरे थोडे फोन करप तू फोन उठे रे कस फोन तू गेलो थोडे फोन करत तुका यो वच्चा चल माझ्याकडे मार्केट पण वच्चा रे यो रे किती भो मारते यो रे वच्चा या रे मात्र राऊंड मान या रे देवा पाय पण बी यो रे अरे जेवण खाय थ हॉटडॉले मटन चिकन इसवण सगळं असतील यो तू यो बस खाली घरा मटण आणला 6 महिना आणला 6 महिन्यात हाडू रे थ मेळटल रे खोक यो रे भरपूर खालाल थिंग कितले पाव किलो खातल तर खा रे घसघशी तर यो रे मागे कोण ओळखीच ना रे वळखीच कोण ना रे थिंगा राऊंड मालाल रे मागे कोण आपण हापेता रे थिंगा यो रे तू फटकन यो बघ यो तयार जाऊन फटकन यो आता 2 मिनिट सुकान मग होऊ दे ना तू सिद्धांत मार्के पण दिस तू घरा उडतो मला कसं म्हणे सुडता तू यो बस जस्ट रेडी जाऊन तू यो ते मागे अडकी रे यो रे बस रे मागे करते बस रे ते अरे पळे तू कशी आता राब थोडे वेळ राब फुल ओळखीच रे हिंगा अक्षय मागेले राब रे थोडे ओळखीचे असा हिंगा पळेच होता ते पण मुखात आधी लायटिंग पळे लोक ओचून आले अरे ह्याच टाइम वयता रे लोकांगे रे ओळखीच असा मरप गेले फुल वळवत नाही का तू पळे आता खाली कशी लोक हात दाखवू लागता पळत तुला उपाशी घालता उपाशी पोटा जागो होती ना तू डब्या घालती म्हणतो होय ते अरे हिंगा ते शिल रे आता भरपूर घर झाला काय कळते ना बरं हा येते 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 पडेल ना पडेल ना पडेल ना पडेलो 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 हाय काय चालला आपण ओळखीची नाही पडेलो पडेलो देव पाल देव आराम रे दिसा ना फ्रेंड फ्रेंड यो रे अक्षय गेला अक्षय राव यो मरे यो यो रे यार दगडा पाय पडेल हाय बॉडी स्पष्ट नाही आमच्या लगेच असते अक्षय यो रे घर बसता ठेवच एकट्यानेच बशी खुर्ची मार्केट करा सोफा म्हणून सांगतो लांबी पण तसे दिसले वाढल्यावर आई बऱ्याच मेरे घर बर झालं ना गेल्या तू आणि घरा 2 पोळी खावची मरे मटणाची आता पळे कितकी खाऊ मिळतली ना पळे आता हाय हाय दम अरे बियर आली मरे अरे चाकणा बियर सगळं मेंटल रे स्टेप बाय स्टेप होतं रे बियर चाकणा मटन चिकन सगळे मेंटल रे तू मला माझे डिसेंट राहा की आवडत असतं जाते ना फोड लोकल तसे उठ नाही रे अंकल आराम नाही हाय नाही कोण पप्पूर पप करतो ओळखत ना तुला का हा तुम्ही ओळखता ना कोण त्याच्या पडेल 2-3 पुढे ओळखच रे 2-3 पुढे हाय बाय इथलेच रे मटणा तू पडला मला तशाने बोले नका मटणा तो पण पडले म्हण नका पण जरा उपाशी होईल पुढे तिच्या पाक्या बऱ्याच नाही घर पडे रे ओळखच तशी नाही आमलेले किती पडते नाही याची प्लेट ताट पडेल देव पावलो मागे पण देव पावता सगळं पण देव पावलो स्ट्रॉंग असा ओढलो का देशात रे उदा पिल्ल साल पडे आज उदा बी स्ट्रॉंग काही उदा बी स्ट्रॉंग मटन बी फुल स्ट्रॉंग होतं जबरदस्त तो खाली पडे आता किती झालं रे किती करता पीठ किती झालं ना मरे दाता धार पडला रे दादा अशी काय ना दाखी तस किती खाट रे मटणा पोळी घट उरतात नाही आला हाय तस काका गरम मसाला वास होऊ लागले गरम गरम मस्त वड्यात काय चालली खूप
आपण रे पोटा भूक लागला शेव बी मोवलं लिंगा शेव त्याचे चुडा पळून पळून तोंड चुडा आता इथे पुढे असले आयटम काय ते या? पहिली कवच ना का बघा बियर बसल बघा अरे हिंदी एक एक पळे खाऊन कित करतो अरे घरा भितर केन्ना पिवच नाही रे बाहेर लोकांना अरेंजमेंट उरत रे तेंगेले तू कित बरं अरे त्या घरा भितर पिला सैरी केना तिशा लग्ना वय आमगेली मगडा गेले नाटक झाले लॉजिक वाणी कितें हा आराम सगळं तुमगे सगळं आराम नाही कोण ना असतं रात्री कोण म्हळ्यार आता इतली उमेद ना लोकांक दिले दिले ते पहिली कसली बागेटा मारे जबरदस्त रे. पहिली कसले आई याकडे आमचे होट बी काय घेऊन बसणार ना कोरोना नी लोकांना तसेच झाला की जरा लोक मरे हे झाला पुरा जवण घेते ना ना तशी नाही रे 3 महिन्यापाठी मला आजू वाईट झालं रे त्याच्यामुळे याकडे पोळ्यान भाजीत केला आता मी